कुडाच्या शासकीय मैदानावर भलतोच प्रकार बघूक मिळालो। बियरचे बाटले षटकाराच्या लाईनीत लायलेले होते। गमतीचो भाग बाजूक रवलो तर मुलांच्या जीवाशी खेळ या मैदानावर सुरू असा। रातच्या अंधारात दारूचे पार्टी करणारे महाभाग ह्या इसरतात की ह्यो तुमचो पार्टीचं ठिकाण नाया तर लहान मुलांचा खेळाचा ग्राउंड हा। रात्रीचे तुम्ही मजा मारतास तेचो त्रास मात्र मुलांका देतास। मंदार शिरसाटांनी ह्यो सगळो प्रकार थांबलो नाही तर पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन करूचो पवित्रो घेतला। जनाची नको मनाची तरी लाज बाळगा आणि ह्यो प्रकार बंद करा असं त्यांचा म्हणणं। आपण आता उभे असो ते म्हणजे कुडाच्या एका शासकीय मैदानावरती आणि आपण पाहता की इकडे पाठीमागे मुलं क्रिकेट खेळतात आणि क्रिकेट खेळतेवेळी या मुलांनी वापर केलेला तो बाउंड्री लाईन वरती बिअरच्या बाटलींचा वापर केलेला बघूक मिळता। आणि हा वापर असोच नाही हो का तर या वापराच्या मागचं मूळ कारण ते इकडे बिऊक बसणारे बेवडे आणि या बेवड्यांका रोखूसाठी प्रशासन या पाठी पडता। काही ना काही कारण असत ती आपण जाणून घेऊया। आपल्यासोबत मंदार शिरसाट असत, काय सांगतात बघूया। आम्ही शिवसेनेच्या शिष्टमंडळातर्फे पोलिसांमध्ये तक्रार दिली की कुडा शहरात तुम्ही मोक्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावा, म्हणजे कुडा शहरात वाढते अपप्रकार अशा ग्राउंडवर दारू पिऊक बसणं असून देत किंवा ड्रग्सचे प्रकार असून देत किंवा वाढते चोऱ्यांचे प्रमाण असून देत, यासाठी काहीतरी तुम्ही सीसीटीव्ही लावा। पण शासनाने त्याच्यावर डोळेझाक केली आहे। आज नुसते दारूचे बाटले नाहीत की रात्री दारू पिणे बाटले फोडले जातात आणि काहीतरी खायच्या तरी मुलाच्या पायाक लागलं किंवा त्याला जखम झाली तर ह्याचा जबाबदार कोण? प्रशासन म्हणतात सिंधुदुर्ग जिल्हा एआय झालो तर कुडा शहरात कॅमेरे तुम्ही का लावणार नाही किंवा कुडा शहरात मोठी अपघटना घडूची तुम्ही वाट बघतात की काय? निश्चितच जर तुम्ही 15 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी कुडा शहरात सीसीटीव्ही नाही लावलात तर कुडा पोलीस स्टेशनच्या बाहेर आम्ही ठिय्या आंदोलन करतो आणि निश्चितच या 4 दिवसात मुलांना काही त्रास होऊ नये म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी साफसफाई मोहीम देखील येणाऱ्या आठवड्यामध्ये लावून ग्राउंड साफ करूचं काम आम्ही करतो। पार्टी करूची जागा नाही म्हणून प्रशासनात या मैदानात लाईटी बसवची मागणी केल्याने आणि पोलिसांनी आपली गस्ती वाढवून या बेवड्यांका पकडूचं आवाहन केल्याने लवकरच या सगळा थांबा होया अशी पालकांची आणि प्रशिक्षकांची इच्छा असा। दारू खाऊन बिअरचे बाटले दारीचे बाटले फोडले जातात, ह्याका पूर्ण जबाबदार कोण? तहसीलदारचं ऑफिस बाजूक असा, प्रांत ऑफिस बाजूक असा, पोलिसांचं दुर्लक्ष, ह्याका कोण बघतलो कोण? ह्या जनाची नाही मनाची लाज दूर घेऊन हे पिऊन बाटलीने बाजूक टाका। तर राजन नाईक यांनी सांगितल्याप्रमाणे बेवड्यांनो जरा सुधरा आणि हा ग्राउंड असा लहान मुलांचा असा, लहान मुलं या ग्राउंडवर खेळतात त्यामुळे इथे असले घाणेरडे प्रकार करू नको आणि पोलीस प्रशासनाने पण याची जाग घेऊन जराशी तरी तसदी घेऊन दररोजची पाहणी करून हे जे बेवडे असतील यांना जाणक्यान पिटावून दे। कोकण साद लाईव्ह साठी निलेश ओरसकर, कुडा।